नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण करंजीचा 1/2 किलो सारण आणि त्यापासून खुसखुशीत करंजी बनवणार आहोत। तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। करंजीचं सारण बनवण्यासाठी ते मी गॅसवरती कढई ठेवलीया, त्यात आपण 1 चमच खसखस टाकूया आणि परतूया। इथे मी गॅस कमी ठेवलेला आहे, खसखस 1 ते 2 मिनिटं परतूया। खसखस परतून झाल्यावरती इथे मी 1 प्लेटमध्ये काढून घेतलीया। आता आपण किसून घेतलेलं खोबरं टाकूया। इथे मी 1/2 वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खोबऱ्याचं प्रमाण कमी या जास्त करू शकता। आता आपण खोबरं परतूया। खोबरं परतल्यामुळे करंजी खूप दिवस टिकते। खोबरं परतून झालेलं आहे, इथे मी 1 प्लेटमध्ये काढून घेतलंया। आता आपण तूप टाकूया। इथे मी 3 चमच तूप टाकलेलं आहे। तूप पूर्णपणे वितळलं की यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया। इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी घेतलीया। आता आपण परतूया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता। ड्रायफ्रूट परतून झाल्यावरती 1 प्लेटमध्ये काढूया। आता आपण 1/2 वाटी तूप टाकूया। तूप पूर्णपणे वितळकी यामध्ये बारीक रवा टाकूया। इथे मी 1 बाउल रवा घेतलाय, वजनी म्हणाल तर 1/2 किलो रवा घेतलेला आहे। आता आपण परतूया। गॅस कमी ठेवूनच रवा परतून घ्यायचा, रवा जास्त लालसर परतायचा नाही। तुम्ही बघू शकता रव्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे। ह्याच पद्धतीने परतून घ्यायचाय। इथे आपला रवा परतून झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूया। इथे मी रवा एका स्टीलच्या पाटीमध्ये काढून घेतलाय। रवा पूर्णपणे थंड झाल्यावरती यामध्ये 1/2 चमच विलायची पावडर टाकूया आणि 300 ग्राम साखर टाकून मिक्स करूया। तुम्ही यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवू शकताय। इथे साखर मिक्स करून झालीया। आता आपण यामध्ये खारीक पावडर टाकूया। इथे मी 1/2 वाटी खारीक पावडर टाकलीया। तुम्ही सुद्धा करंजीचं सारण बनवताना खारीक पावडर नक्की टाका। खारीक पावडरमुळे करंजीला चव मस्त लागते। आता आपण परतून घेतलेली खसखस, खोबरं आणि ड्रायफ्रूट टाकून मिक्स करूया। तुम्ही हे करंजीचं सारण आदल्या दिवशी बनवून ठेवा, दुसऱ्या दिवशी करंजी बनवायला घ्या, म्हणजे करंजी बनवायला सोपं पडतं। आता आपण खोबरं आणि ड्रायफ्रूट मिक्स करूया। इथे आपलं करंजीचं सारण बनवून तयार झालेलं आहे। आता आपण करंजीसाठी कणिक मळूया। इथे मी 1 वाटी रवा घेतलाय, 1 वाटी मैदा घेतलेला आहे। आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया। आता आपण रवा आणि मैदा मिक्स करूया। इथे मी 1/2 वाटी तेल गरम केलेलं आहे। आता आपण टाकूया आणि चमच्याने मिक्स करूया। तेल गरम करून टाकल्यामुळे करंजी नरम पडत नाही, अगदी खुसखुशीत राहते। पीठ थंड झाल्यावरती आपण हाताने मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेऊया। इथे मी करंजीची कणिक मळून घेतलीया, खूप जास्त घट्टही नाही। यावरती आपण प्लेट झाकूया 10 मिनिटासाठी। 10 मिनिटं झाल्यावरती ह्या कणकीच्या मी 6 ते 7 लोई बनवून घेतलेत्या। आता आपण ह्यातली 1 लोई घेऊन थोडंसं पीठ लावूया आणि लाटूया। अशाच पद्धतीने पातळ लाटून घ्यायचंय। इथे मी करंजीची चपाती लाटून घेतलेली आहे, ती 1 प्लेटमध्ये ठेवलीया। बाकीच्या 6 ते 7 लोया आहेत ते पण लाटून घ्यायच्या। इथे मी सगळ्या लोया लाटून घेतलेत्या। आता आपण करंजीच्या साच्यावरती लाटलेली चपाती ठेवूया आणि त्यामध्ये सारण भरूया। ही करंजीची चपाती आहे, ती साच्यापेक्षा थोडी मोठीच लाटून घ्यायची। यामध्ये सारण मी 2 चमच टाकलेलं आहे। आता आपण साईडने पाणी लावूया, म्हणजे करंजी तळताना तेलामध्ये फुटत नाही। तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की करून बघा, तेलात तळताना एकही करंजी फुटणार नाही। आता आपण हा साचा व्यवस्थित प्रेस करूया आणि साईडची कणिक आहे ती काढूया। तुम्ही बघू शकता मस्त अशी करंजी बनवून तयार झालेली आहे। अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या बनवायच्या आहेत। इथे मी 7 करंज्यामध्ये सारण भरून घेतलेया। आता आपण तळूया। इथे मी गॅस कमी ठेवलेला आहे। आता आपण तेलामध्ये करंजी टाकूया। करंजी तळताना तेल जास्त गरम करायचं नाही। इथे मी 6 करंज्या टाकले त्या। 1 मिनिटं झाल्यावरती करंजी पलटूया। करंजी तळताना पसरटच कढई घ्यायची, दोन्ही बाजूनी करंजी तळून घेतलीया। करंजी लालसर होईपर्यंत तळायची नाही। आता आपण काढूया। अशाच पद्धतीने उरलेल्या करंज्या तळून घ्यायच्यात। इथे मी 1/2 सारणातल्या करंज्या बनवलेत आणि 1/2 सारण उरलेलं आहे। मला ह्यातली 1 करंजी तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत झालेली आहे। तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करंजी नक्की बनवा। तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।